कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. गोकर्ण हांच्या रामतीर्थ डोंगराच्या गुहेत एक रशियन बायल आपल्या 2 भुरग्यां वांगडा रावतो पत्तो. कारवार. गोकर्ण हांचे रामतीर्थ डोंगर गुहेन भरिल्ल्यान पावसाळ्यात कुसळची भंय उरता. सर्पासारख्या आणि धोकादायक जनावरांचे निवासस्थान आशिल्ल्या डोंगरांतल्या एक गुहेत एक रशियन बायल आपल्या 2 भुरग्यां वांगडा डोंगरांतल्या एक गुहेत रावताली. गोकर्ण पोलिसांक ही खबर कळताच बायलेक आणि 2 भुरग्यांक थंयच्यान सुरक्षीत जाग्यार हाडले. जंगलात गस्त घालत असताना पोलिसांक रामतीर्थ डोंगराच्या गुहेत कोणी तरी वास्तव करून आशिल्ल्याचे दिसून आयले. एक रशियन बायल नीना कुटिया वय 40 आपल्या 2 भुरग्यां वांगडा या डोंगरांतल्या एक गुहेत रावताली. पुलिसाल्या चौकशी दरम्यान कळून आयले की त्या बायलेक पुजा आणि ध्यान करच्याक आवड आशिल्ल्यान ती बायल गोंयच्यान भुरग्यां वांगडा गोकर्णात येवन रामतीर्थ डोंगरांतल्या गुहेत रावली. हिंगा रावन ती देवाची ध्यान करताली. पुलिसान तिका सुरक्षीत जाग्यार व्हरच्याक प्रयत्न केले जाल्यार त्या रशियन बायलेन आपूण हिंगाच रावता म्हूण सांगनाका पुलिसान तिका हो जागो गरड कोसळचो सर्प आणि विषारी जनावरांले रावतो जागो आशिल्ल्यान हिंगा तुम्ही सुरक्षीत रावू शकना म्हूण सांगून त्या रशियन बायलेक 2 भुरग्यां वांगडा डोंगरांतल्यान सकयल हाडले. सध्या नीना कुटिना या बायलेक कुमटा तालुक्यातल्या सरस्वती स्वामीजी आश्रमात दवरला. आध्यात्मिक आणि ध्यान करची आवड आशिल्ल्या या रशियन बायलेन भारतात रावच्या उद्देशान तिगेलो आणि भुरग्यालो पासपोर्ट आणि विसाची खबर दिवच्याक पुलिसांक नकार दिलो. गोकर्ण आणि जिल्हा पोलीस फुडली चौकशी करते आसात. प्रेहा हाय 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 अम्मा होड भावाल्या नावाचे परीक्षा देताना धाकल भाव शिक्षणाधिकाऱ्याला हातात सापडलो. कारवार. कारवार जिल्ह्याच्या भटकळात रोहित कुमार हेमी भटकळच्या सरकारी प्रथम दर्जाच्या कॉलेजात प्रवेश घेयलो जाल्यार तो एक दीस बी कॉलेजात गेलो ना. त्या गेल्या जाग्यार तेगेलो धाकलो भाव रणजित कुमार होच कॉलेजा वयतालो. व्हडलो भाव शिकूंक हुशार नाशिलो म्हण तो वर्क फ्रॉम होम कसले तरी खाजगी काम करतालो. फुडें व्हडल्या भावाला उद्धार जावं म्हण सगळ्या कुटुंबान येवजून हे जाणून बुजून ठरोवन घडोवन हाडिले. रोहित कुमार बदलाक रजत कुमारच कॉलेजा वयतालो. सद्याक पदवीधर जावचे स्वप्न पळोवचे रजत कुमार क्लासात खूप हुशार आशिल्लो. अंतिम वर्साच्या परीक्षे पयले रजत कुमार हेणी आपले हे रहस्य दोस्ताक सांगले. एकट्या कडच्यान दुसऱ्याक कळता कळता ही खबर अखेर विश्वविद्यालयापर्यंत कळली. परीक्षा दिवसाची वाट पळयतर विश्वविद्यालयाच्या शिक्षण अधिकाऱ्यान 9 जुलै परीक्षा केंद्रात भेट दिवन परीक्षा कागदपत्राची तपासणी करून रोहित कुमार हेमगेल्या जाग्यार रजत कुमार परीक्षा भरयता हे सिद्ध झाले. म्हण ताबडतोब या नकली विद्यार्थ्याक ताब्यात घेतले. होड भावाल्या जाग्यार परीक्षा दिवच्या या नकली विद्यार्थ्याक 3 वर्ष पर्यंत कॉलेजातले प्रिन्सिपल सुद्धा ओळखू शकले ना. दोन्ही भावान मेळून कॉलेजाक आणि कर्नाटक विश्वविद्यालयाक पोसवचो प्रयत्न केल्ल्या दोन्ही भावाविरुद्ध त्या कॉलेजाचे प्रिन्सिपल नरेंद्र शेट्टी हेमी भटकळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणाचो फुडलो तपास भटकळ पोलीस करतात. कुमटा हिंगा शुक्रार रात्रीन मुसळधार पावस. कुमटा हिंगा शुक्रार रात्रीन सुमार 4 तास मुसळधार पावसाक लागून मुरूर हांच्या डोंगरावेल्यान फातोर सकल आयिल्ल्यान एक घर कोसळ्ळे. मुरूर गावातल्या कृष्णा रामा नाईक हांगेल्या घराचेर फातोर आयिल्ल्यान एक घर कोसळ्ळे आणि काही घराचे नुकसान झाले.
हेगडे चिट्टी हांच्या राघवेंद्र नाईक हेमगेल घराचेर माड पडिल्ल्यान 30,000 रुपयाचे नुकसान झाले. चिखलकाल्याची सुवर्ण संधी. कारवारच्या अस्नोटी कोळगे कृष्णापूर हांगा छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ सदाशिवगड हेवी आयोजित करतात टग ऑफ वॉर चिखलकालो सीझन 3 म्हटल्यार चिखलात राजवटची स्पर्धा. ही स्पर्धा आयतवार 20 जुलै 2025 दिसा सकाळी 9 वाजता आसून नावा नोंदणी करची अखेरची तारीख 19 जुलै 2025 सांजेर 6 वाजतापर्यंत आसतली. स्पर्धेचे नियम आणि अटी. पंगडाच्या नाव नोंदणीसाठी ₹1000 फी. एक पंगडात 8+4 12 खेळाडू उरतले. खेळाडू मात्र उत्तर कन्नड जिल्ह्याचे आणि गोय राज्याच्या व्याप्तीचेच आसूक जाय. विजेत्याक ₹30,000 नगद आणि ट्रॉफी. उपविजेत्याक ₹15,000 नगद आणि ट्रॉफी. निर्णयकालो निर्णय अंतिम उरतलो. नावा नोंदणीसाठी आणि अधिक माहितीसाठी सोहन 8197492930 साई 9632970956 या नंबराचे संपर्क करतो. स्पर्धे दिवस स्पर्धकासाठी आणि वीक्षकासाठी दनपारच्या जेवणाची व्यवस्था असा हेची नोंद घेवची. जागो अस्नोटीच्या कोळगे श्री क्षेत्र कृष्णापूर हांगा. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्थान. निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.